नमस्कार पुरा जणाके आजचे आमगेल स्पेशल रेसिपी बच्चंका सालीचे मोरंबा वेरी युनीक रेसिपी नवा फुल रेसिपी पळोवच्याक एंड ते पळोवयांची इष्ट जाल्यार लायक करांची। आज बच्चेंगा सारले ना सारी घालून मोरंब करता ती आजी या 5वी सारी काढतात। इतली सालीच काढला ती साली शिंदून घेता मग बच्चेंगा साली धुवून बेकिंग पावडर घालून गाज काढता वाटतं 1 चमची बेकिंग पावडर घालता। पोटरात शिजत वाटतं आणि ते ಸ್ವಲ್ಪ शिजू का शिजल्या ते तो वाढवायचा 1 ग्लास पाव साखर घाल्या 1 ग्लास दूध घाला साखरे पाक करता चिके जाओ का पाक जाए इथे एळापीठी घालता शिजलेले उड्डाण अंत घालता के आमको गाज करता के जाल्ले आणि ते समज आमचं भितरी करबेक जाता दाखोवन मोवशी जाता ते मागे दाखयता 1-2 दिवस नंतर बाटलेन घालता कान दाखयता
बच्चंगा साल्लीचे मोरंब रेडी जाला. व्हेरी युनिक रेसिपी. वॉटरमेलनाचे सीझन आशिल्ल्यान तुम्ही बी ट्राय करांची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक कमेंट आणि शेअर करांची आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची.